आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 96 कुळी आणि कुणबी या वादावरती पडदा टाकून आरक्षण कसं मिळवून घ्यावं यासाठी प्रयत्न करायला पाहिजे असं सतीश सावंत यांनी सांगितलंय. पाहूयात. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वच ठिकाणी जोर धरू लागला आहे. महाराष्ट्राची माहिती घेतली तर काही ठिकाणी उग्र आंदोलन होत आहेत, काही ठिकाणी कार्यकर्ते रस्त्यावर देखील उतरले आहेत. तशाच पद्धतीचं आता सिंधुदुर्गात देखील वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. काल आपण बघितलं की कणकवलीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला सर्वच ठिकाणी सकल मराठा समाजाने पाठिंबा दिला आहे. तसंच गुणरत्न सदावर्ते यांचा पुतळा देखील जाण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीत कणकवलीत होणारी जी आंदोलनं आहेत त्या संदर्भात आज आपल्यासोबत सतीश सावंत आहेत, मराठा समाजाचे नेतृत्व करणारे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं हे आंदोलन जे केलेलं आहे मनोज जरांगे त्यांच्याबद्दल त्यांची भूमिका काय आहे आणि काय सांगता येते. सावंत साहेब नमस्कार. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं यासाठी मागणी करत आहेत आणि कुणबी म्हणून आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे. काय नेमकं मत आहे, काय सांगाल आपण? याच्यामध्ये सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जे आज महाराष्ट्रात मराठा समाजासाठी जे काही उपोषण किंवा जे आंदोलन चालू केलं, मला वाटतं त्यांचा दुसरा टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सन्माननीय जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्हाला काही कालावधी द्या. त्या पद्धतीत 40 दिवसाचा कालावधी दिला. 40 दिवसाच्या कालावधीनंतरसुद्धा आज या ठिकाणी त्यांना आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं नाही आहे. राज्य शासनाच्या राज्यकर्त्यांना वाटलं की कदाचित जरांगे पाटील हे 40 दिवसांतर उपोषणाला बसणार नाही, त्याला आपण निपटून काढू. आणि हे निपटून काढण्यामध्येच हा शब्द दिलेला होता. पण जरांगे पाटील अत्यंत हे गरीब कुटुंबातनं जन्माला आलेले आहेत. त्याने मराठा समाजाची गरिबी स्वतः पाहिलेली आहे आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण का पाहिजे ह्याबद्दलचे त्याच्या ज्या काही जे काही प्रयत्न जे आहेत किंवा मराठा समाजाच्या वेदना ज्या त्याला आहेत ह्या त्याला जाणवलेल्या आहेत आणि म्हणून त्या ताकदीने कुठेही तो सत्तारूढ पक्षाला मॅनेज न होता आज तो उपोषणाला बसलेला आहे. आणि म्हणून एका गरीब कुटुंबातला माणूस मनोज जरांगे यांनी आज मला वाटतं महाराष्ट्र त्याला सन्माननीय मराठा समाज त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही आहे. ज्या पद्धतीने आज उपोषण ते करतायत, आज मला वाटतं त्यांचा उपोषणाचा 8वा दिवस आहे. आणि म्हणून मराठा समाजाने मला वाटतं राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज आंदोलन जे आहे तीव्र स्वरूप घेतलेलं आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे ह्या मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी मला वाटतं 2 दिवसापूर्वी याची बैठक लावली. कालच कणकवलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ कॅन्डल प्रज्वलित करून जरांगे यांना पाठिंबा जाहीर झाला. उद्या 2 तारीखला जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण आहे, त्यालासुद्धा मराठा समाज म्हणून सर्वांनी या ठिकाणी पाठिंबा देण्याची गरज आहे. 5 तारीखला त्या ठिकाणी मराठा समाजाच्या जनजागृतीसाठी कार यात्रा निघेल, ह्यालासुद्धा मराठा समाजाने पाठिंबा दिला पाहिजे. स्वतः एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून आमचासुद्धा ह्याला पाठिंबा राहील. आज या ठिकाणी जे जरांगे यांनी जो काही अभ्यास केला आहे, आपल्याला आरक्षण आज या ठिकाणी मराठा कुणबी ह्या शब्दावरती आपल्याला मिळू शकतं आहे. आणि म्हणून जर आरक्षण मिळायचं असेल तर कुणबी आणि 96 कुळी हा वाद आपण न उकरता आपण ह्या ठिकाणी कुणबी म्हणून जरी ज्यांना गरज आहे, ज्यांना वाटतं आपल्याला आरक्षण पाहिजे आहेत, त्याने आरक्षण घेण्याची गरज आहे. आणि मला वाटतं बऱ्याचशा मराठा समाजाच्या लोकांशी बोलतो आहे की कुणबी म्हणजे जो शेती करतो तो कुणबी, अशी त्याची व्याख्या बऱ्याचशा मराठा समाजातल्या जाणकार लोकांनी सांगितलेली आहे. ॲडव्होकेट सुहास सावंत यांनीसुद्धा त्याबद्दलचं विश्लेषण आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनामध्ये केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाने कुणबी आणि 96 कुळी ह्या शब्दप्रपंचामध्ये न अडकता हे आरक्षण आपल्या पदरामध्ये कसं पडेल ह्या दृष्टिकोनातून आपण या आरक्षणाचा फायदा घेतला पाहिजे. कुणबीसुद्धा हे आपले बांधव आहेत, त्यांना कोणीही कमी समजण्याचा प्रयत्न करू नये. आणि निश्चितच आपण आज हे आरक्षण जे आहे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा म्हणून जे आरक्षण जरांगे पाटील ज्या पद्धतीने लढाई देत आहेत तर ते आरक्षण मिळण्यासाठी आपण ह्या ठिकाणी शांततेच्या मार्गाने प्रयत्न केले पाहिजे. आजपर्यंत बरेचसे मोर्चे
मराठा क्रांती मोर्चाचे जवळजवळ राज्यामध्ये 58 मोर्चे झाले, अत्यंत शांततेत झाले. ग्रीन आपल्या रेकॉर्डमध्ये जागतिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ह्याचं त्या ठिकाणी नोंदणी केली गेली. आणि आजसुद्धा हे शांततेने जरांगे पाटील यांनी सांगितलं की जे कोण काही तोडफोड करतायत, जाळपोळ करतायत हे त्या ठिकाणी मराठा समाजाचे नसणार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितले की काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, म्हणून हे आंदोलन भरकटावं, जेणेकरून हे आंदोलन बदनाम व्हावं, यासाठी सुद्धा काही सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे आणि त्यातनं त्याचा उद्रेक झालेला आहे. आणि जरांगे पाटील यांनी जे काही आज आपलं कुटुंब वाऱ्यावर सोडून आज त्यांनी जे सांगितलं, मिळालं तर ह्याच वेळी आपल्याला आरक्षण मिळेल आणि त्याची विजय यात्रा काढू, नसेल तर आपली अंत्ययात्रा काढू. म्हणजे समोर आज या उपोषणातून मृत्यू समोर दिसत असतेवेळीसुद्धा जरांगे पाटील यांनी जे धाडस केलं, या धाडसाला एक मराठा समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी त्याच्या धाडसाला या ठिकाणी मनापासून मी सॅल्यूट करतो आहे. आणि सर्व या जिल्ह्यातील मराठा समाजाने पक्षभेद विसरून, कारण 2014-15मध्ये ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रांती मोर्चा झाला त्यावेळी आम्ही जरी काँग्रेस पक्षात असलो आणि त्यावेळी शिवसेना भाजपची सत्ता असली तरी त्यावेळी आम्ही त्या पक्षाला त्रास व्हावा किंवा आम्ही विरोधी पक्षात होतो म्हणून त्या ठिकाणी आंदोलनात उतरलेलो नाही आहे. आज जरी आम्ही सत्तेत असलो किंवा सत्तेत असतो तरी मराठा समाजाच्यासाठी आम्ही या आंदोलनामध्ये निश्चित पाठिंबा देणार आहोत. काही लोक आज सोयीस्कररित्या मराठा समाजाला विसरलेले आहेत. आज ते पक्षाला महत्त्व देत आहेत, मराठा समाजाला महत्त्व देत नाही आहेत. आज मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी हे आंदोलन किंवा हा पाठिंबा मागितल्यानंतर आज काही सत्तारूढ पक्षातले जे काही मराठा समाजाचे लोक आहेत ते पक्ष भेद विसरत नाही, तर पक्षीय राजकारण पुढे आणून यामध्ये सहभागी होत नाही आहेत. त्यांना मराठा समाज मोठा वाटत नाही, तर त्यांना स्वतःचा पक्ष मोठा वाटतो आहे किंवा स्वतःचं नेतृत्व त्यांना मोठा वाटतो आहे. त्यांना मी विनंती करेन की आपण हे पक्षभेद आणि स्वतःचं नेतृत्व किती मोठं असेल तरी ते बाजूला ठेवून तुम्ही असलेल्या ह्या नवीन मराठा समाजातल्या तरुण पिढीसाठी हे आरक्षण आपल्याला फायद्याचं आहे आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये पक्षभेद विसरून तुम्ही ह्या ठिकाणी सहभागी व्हायला पाहिजे अशी त्यांना विनंती करतो आहे. आणि निश्चितच ह्या सरकारला हे आरक्षण जरांगे पाटीलांच्या रूपाने निश्चित द्यावं लागेल. आणि हे देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मराठा क्रांती मोर्चाला किंवा सकल मराठाला करावं लागेल त्याला एक मराठा समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जे सहकार्य लागेल, जो पाठिंबा लागेल ते आम्ही देण्याचं ह्या ठिकाणी जाहीर करतो आहे. साहेब, एक असा प्रश्न होता की ह्या आधी सिंधुदुर्गामध्ये शांततेत आंदोलन झाले, ते काल गुणरत्न सदावर्ते यांचा पुतळा फोडलेला आहे झालेला आहे, तर भविष्यात उग्र आंदोलन होईल सिंधुदुर्गामध्ये? नाही, गुणरत्न सदावर्तेचा पुतळा जाळून त्याचंसुद्धा जो आहे, गुणरत्न सदावर्तेचे स्वतःचे विचार नाही आहेत, त्याच्यामागे कोण आहे, त्याचा जो हे असेल त्याच्यामागे त्याचा गॉडफादर कोण आहे महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. तो गॉडफादरच्या ताकदीवरती त्या ठिकाणी बोलतो आहे. आणि या ठिकाणी जी काही सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका केली किंवा काय केली ह्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षण कसं त्याला मिळता कामा नये ह्याच्या पाठीसुद्धा झारीतले शुक्राचार्य त्याचे गॉडफादर आहेत. त्या गॉडफादरांमुळे तो एवढं बोलतो आहे. त्यामुळे सदावर्तेचं हे प्रतिकात्मक या ठिकाणी पुतळा जाळलेला आहे. आजही त्याने त्याचा विचार करावा आणि त्याच्या वर्तणुकीमध्ये त्याच्या बोलण्यामध्ये त्यांनी बदल करण्याची गरज आहे. आणि उद्या जर बदल केला नाही तर महाराष्ट्रातील जनता त्याला माफ करणार नाही. सिंधुदुर्गात उग्र आंदोलन होऊ शकेल? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता ही शांतताप्रिय आहे, पण सन्माननीय मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने त्यांच्या आंदोलनाची तीव्रता असेल, ज्याप्रमाणे त्यांच्या आदेशाची धार असेल, त्यांचे जे काय आदेश असतील, कारण त्यांच्यामुळे हे आंदोलन आज महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभं राहत आहे. ज्या पद्धतीने सन्माननीय मनोज जरांगे यांचे ज्या पद्धतीने आदेश असतील त्या आदेशाप्रमाणे ह्या जिल्ह्यात जर आंदोलन तीव्र करण्याचे त्यांचे आदेश असतील तर ह्या जिल्ह्यातसुद्धा आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार मराठा समाजाचे कार्यकर्ते करतील. निश्चितच हे होते मराठा समाजाचे नेते सतीश सावंत यांनी सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जसे जसे आदेश देतील तशा पद्धतीने आंदोलन हे पुढे चालू राहील. कुणबी आणि 96 कोळी हा वाद विसरून आपण सर्वांनी आरक्षण मिळवण्याची गरज आहे, कारण आपण जर आता आरक्षण मिळालं नाही तर आपल्याला भविष्यात आपली पिढी ही सक्षम आणि प्रगत होऊ शकणार नाही. त्यामुळे कुठे ना कुठे ते आरक्षणासाठी आपण आता प्रयत्न केले पाहिजे आणि आंदोलनात उतरलं पाहिजे. त्यांनी तशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि सर्वच राजकीय पक्षांनी आपले पक्षभेद विसरून या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे आणि आपल्याला आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.